याला म्हणतात कवड्या जातीचा सर्प. इंग्लिशमध्ये ह्याला कॉमन वॉल स्नेक म्हणतात. हे दोन्ही एका जातीचेच आहेत कवड्या, परंतु ह्याच्यामध्ये दोन अशा फरक दिसतात. ह्याच्या अंगावरती ठराविक अंतरावरती पिवळ्या पांढऱ्या अशा पट्ट्या असतात. हा तपकिरी रंगाचा सर्प आणि ह्याचं आवडतं खाद्य म्हणलं तर पाल ही भिंतीवर असते. भिंतीवरची पाल हा भिंतीवर चढून खातो आणि ह्याला ओळखण्याच्या खुणा पाठीमागं मानेवरती पिवळे पट्टे आणि हे पट्टे शेपटीकडच्या बाजूला पुसट होत जातात. हे ठराविक अंतरावरती कावडे असतात किंवा रेगा असतात आणि शेपटीकडे ते पुसट होत जातात. ह्याचं आवडतं खाद्य म्हणलं तर पाल. ह्याच्या डोळ्याची रचना ह्याच्या शरीराच्या बाहेरच्या साईडला आहे. डोळे ह्या शरीराच्या थोडंसं बाहेरच्या साईडला आहेत. ह्याला ओळखण्याची पद्धत म्हणजे हा जास्त करून लाईट बल्ब ट्यूब जिथं लावलेली आहे तिथे किडे जमा होतात. ते किडे खाण्यासाठी पाली गोळा होतात आणि पाल खाण्यासाठी हा तिथंच पत्र्याच्या सांदीमध्ये ट्यूबच्या पाठीमागं किंवा आजूबाजूला अशा ठिकाणी दडून बसतो. हा एका वेळेला कमीत कमी 6 जास्तीत जास्त 8 अंडी देतो. दोन्हीही एकाच जातीचे आहेत, परंतु थोडीशी विभिन्नता याच्यामध्ये आढळून आलेली आहे. ह्याच्या तोंडावरती रेगा आहेत, ह्याच्यात मानेवरती डार्क पट्टा आहे. एकाचं तोंड असं बसकं आहे तर एकाचं निमुळतं आहे, परंतु हे दोन्ही एकाच जातीचे बिनविषारी सर्प आहेत. हा साधारणतः जाडीला हाताच्या अंगठ्या एवढा जाड वाढू शकतो आणि लांबीला 2.5 ते 3 फूट लांब वाढू शकतो हा. आणि विशेषतः आत्तापर्यंत असं आढळून आलेलं आहे की हे नर मादी जोडीनंच साप राहतात. जिथं एक साप पकडला तिथं दुसराही काही 1-2 दिवसांनी मिळतोच. आणि आवडतं खाद्य म्हणलं तर पाल हा आवडीनं खातो. बिनविषारी साप आहे आणि सिमेंटच्या भिंतीवरती पूर्ण भिंत हा उभी अशी खडी चढू शकतो. कॉमन वॉल स्नेक ना. फास्ट जाईल ना. उन्हात